नाशिक जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक निवडणूक प्रक्रिया 6 नोव्हेंबर 2022 ला पार पडली. यामध्ये सहकार पॅनलचे 15 सदस्य विजयी झाले आहेत. यामध्ये चेअरमन पदी विक्रम विश्वनाथ पिंगळे यांची तर व्हाईस चेअरमन पदी किशोर अहिरे यांची बिनविरोध निवड झाली आहे. सचिव म्हणून मंगेश जगताप यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी विजयी उमेदवारांचे अभिनंदन करण्यात आलं. अमित चामरावाडके, नाशिक जिल्हा परिषद सरकारी कर्मचारी पतसंस्था. मागील 7 वर्षामध्ये मी इथे संचालक होतो. तसेच या 22 ते 27 या कालखंडामध्ये देखील आमच्या सहकार पॅनलला प्रचंड भरघोस मतांनी 15-0 असा विजय प्राप्त करून दिला. त्यामध्ये देखील मी संचालक आहे. आज आमची या आर्थिक वर्षासाठी चेअरमन पदाची निवड जी आहे ती झालेली आहे. या निवडीमध्ये आमचे चेअरमन श्री विक्रमजी पिंगळे, तसेच व्हाईस चेअरमनपदी श्री किशोरजी अहिरे आणि सचिवपदी आमचे मंगेशजी जगताप यांची आम्ही योग्य आणि सार्थ निवड ही बिनविरोध आणि एकमताने केलेली आहे. आमच्या या पतसंस्थेचा जो पायंडा आज पावी तो राहिलेला आहे. चेअरमन पदाच्या निवडणुकीसाठी आमच्याकडं कधीच कोणत्याही असे निवडणूक किंवा असं पायंडा आमच्याकडे नाही आहे. सर्व जी निवड होत असते ती एकमताने आणि बहुमताने होत असते. त्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. तसेच आगामी कालावधीमध्ये आम्ही या पदाधिकाऱ्यांना नूतन नवनिर्वाचित चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिव यांना संचालक मंडळाकडून चांगल्या उपक्रमांमध्ये नेहमी आम्ही सहकार्य करू आणि पतसंस्थेचा जो विकास आहे हा वेळोवेळी आम्ही जसा मागच्या संचालकांनी वर्षानुवर्ष वाढवता आलेख ठेवलेला आहे तो अबाधित ठेवण्याचा आम्ही सर्व संचालक व नूतन पदाधिकारी आम्ही कार्यरत आहोत. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था 2022 ते 2027 या कार्यकालासाठी नवीन संचालक मंडळाची निवड झालेली आहे. या संचालक मंडळाच्या निवडीतून आज चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सचिव या पदाची निवड झालेली आहे. या 3 पदासाठी जी निवडणूक केलेली आहे ती बिनविरोध झाल्याने सर्व संचालक मंडळाचे अभिनंदन. तसेच जे काही सहकार पॅनलच्या वतीने जे 15 सदस्य निवडून आलेले आहेत यांनी जे काही ग्वाही दिलेली आहे, भविष्यात व्याजदर याचा कमी करण्यात येईल, त्याचबरोबरने जे काही आपले वचननामा जाहीर केलेला आहे त्यासाठी तो त्यांनी ग्वाही दिलेली आहे का तो पूर्ण करण्यात येईल, त्याबद्दल सर्व संचालक मंडळाचे चेअरमन, व्हाईस चेअरमन सगळ्यांचे अभिनंदन. तसेच यापुढील वाटचालीसाठी सर्वांना शुभेच्छा. नवनियुक्त चेअरमन विक्रम पिंगळे यांनी या अगोदर पतसंस्थेसाठी केलेलं भरीव कार्य, चांगला जनसंपर्क यामुळे पिंगळे यांची चेअरमन पदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चेअरमन विक्रम पिंगळे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत पुढील कार्यकाळात अशाच प्रकारे सहकार्य करण्याची अपेक्षा व्यक्त केली. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक या संस्थेची 2022-2027 ची निवडणूक 6 तारखेला पार पडली. सर्व सभासदांनी, जिल्ह्यातील सभासदांनी आम्हाला निवडून दिले. पूर्ण सहकार पॅनलचे 15 उमेदवार निवडून दिले. त्यानंतर आज चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिव या पदासाठी निवडणूक होती. परंतु सर्व संचालक मिळून एकमत होऊन चेअरमनपदी, व्हाईस चेअरमनपदी व सचिवपदी आमची जी निवड बिनविरोध केली त्याबद्दल मी सर्वात प्रथम सभासदांचे व सर्व संचालक मंडळांचे व सर्व सहकार पॅनलचे नेत्यांचे आभार मानतो. संस्था 33 वर्षापूर्वी स्थापना झाली संस्थेची. संस्थेचं आजच्या घडीला सभासद 1556 आहेत. संस्थेचं भागभांडवल 11,52,000 रुपये आहे. राखीव निधी 2,71,00,000 रुपये आहे. संस्थेचा आजचा व्याजदर हा 11.5% असून कर्ज व मर्यादा ही 7,00,000 रुपये आहे. कर्ज मर्यादा वाढवण्याचा व व्याजदर कमी करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे व तो आम्ही निश्चित कमी करूच. आणि सर्वप्रथम आम्हाला एक सांगावंसं वाटतं की सभासद संख्या ही आम्हाला वाढवायची आहे आणि ती वाढवणार. यात सर्व सभासद आम्हाला मदत करतील, हीच विनंती. व्हाईस चेअरमन किशोर अहिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. नाशिक जिल्हा सहकारी पतसंस्था मर्यादित
सन 2022-27 निवडणूक प्रक्रिया अगदी सुरळीत आनंदाच्या खेळामेळीच्या वातावरणात पार पडली आणि जो मतदारांनी आमच्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला कवडीमात्र शंका तडाजराने याची ग्वाही देतो. संस्थेचं हित कसं जोपासलं जाईल त्याचबरोबर सर्व सभासदांचा आर्थिक फायदा कसा होईल, कर्जमर्यादा वाढून व्याज दर कसं कमी करता येईल, सर्वप्रथम आम्ही त्यासाठी प्रयत्न करू आणि सर्व संचालक मंडळांनी जी आम्हाला संधी दिली, जे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. नाशिक जिल्हा परिषद पतसंस्था 2022-27 संचालक म्हणून आम्ही निवडून आलेलोच आहोत, पण आज अध्यक्ष उपाध्यक्ष आणि सचिव यांची जी निवड झाली आणि सर्व संचालकांनी सर्व सभासदांच्या वतीने जो आमच्यावर विश्वास सार्थ दाखवलेला आहे ह्या निवडीबद्दल आम्ही सर्व सभासदांचं चांगलंच पतसंस्थेचं कामकाज सुरळीत आणि उत्तम करण्याचा आमचा मानस आहे. आम्ही सार्थ ठरू. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.